दीक्षाभूमी नागपूर येथे आयोजित धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रामदास आठवले, कमलताई गवई आणि इतरही अनेक लोकप्रतिनिधी व मान्यवर यांनी तथागत गौतम बुद्ध, महामानव, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन केले. तसेच लाखोंच्या संख्येने जमलेल्या बांधवांना देखील नमन केले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दीक्षाभूमी नागपूर येथे आयोजित धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली व बाबासाहेबांचा आशीर्वाद घेतला. जनतेशी संवाद साधताना ते म्हणाले की समताधिष्ठित राज्य निर्माण करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरच वाटचाल सुरू आहे आणि भविष्यात सुद्धा राहील. दीक्षाभूमी विकासाचे काम मी महापौर असताना सुरू झाले आणि विकास आराखडा मंजूर करण्याचे भाग्य मुख्यमंत्री असताना लाभले. दीक्षाभूमीचा वाढीव आराखडा सुद्धा येणाऱ्या काळात पूर्णत्वास जाईल. ही वास्तू प्रेरणाभूमी आहे. सर्व प्रलंबित कामे पूर्ण केली जातील असे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. तसेच त्यांनी इंदू मिल स्मारक, लंडन येथील स्मारक, केंद्रातील विविध विषयांचा पाठपुरावा अशा अनेक विषयांवर यावेळी मनोगत व्यक्त केले. तथागत भगवान गौतम बुद्धांना वंदना अर्पित करतो. क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या 66व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या मातोश्री कमलताई गवई, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले, सुधीरजी फुलझेले, राजेंद्रजी गवई, आनंदजी फुलझेले, सुभाषजी चौधरी, मामा येवले, विलासजी गजघाटे, दीजी दाभाडे, चंद्रशेखरजी मेश्राम, प्रदीपजी आगलावे, हंते नागदेवकर, डॉक्टर मिलिंद माने, त्याचप्रमाणे श्री अमितेश कुमार, श्री राधाकृष्णन, श्री मनोज सूर्यवंशी, श्री विपिन इवटनकर, श्री प्रशांत नारनवरे, आमच्या वहिनी सीमाताई आठवले, सुटे बाबूजी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी आपल्या सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी आले, परंतु मोठ्या प्रमाणात पाऊस आल्यामुळे अनेक लोक मैदानात नाही आहेत, पण वेगवेगळ्या आडोशाला लोक या ठिकाणी आहेत. काही बिल्डिंगमध्ये आहेत, काही आजूबाजूला आहेत. आणि मला असं वाटतं की हा दिवस आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्वाचा दिवस आहे, कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी भगवान गौतम बुद्धांचा धम्म स्वीकारला त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी माझ्या सर्व बांधवांना भारताच्या प्राचीन संस्कृतीशी आणि प्राचीन धर्माशी जोडतोय, कारण या धर्मामध्ये समता आहे, बंधुता आहे आणि हा धम्म हा वैश्विक धम्म आहे. संपूर्ण विश्वामध्ये ज्या धर्माला मान्यता मिळाली अशा या धर्माशी मी माझ्या सर्व बांधवांना जोडतोय. आणि खरंच आहे, मुख्यमंत्री म्हणून मला वेगवेगळ्या देशांमध्ये जायला मिळालं, मग जपान असेल, चीन असेल, वेगवेगळ्या देशांमध्ये श्रीलंका असेल, या वेगवेगळ्या देशांमध्ये जी प्रगती मला पाहायला मिळाली आणि त्याचवेळी भगवान गौतम बुद्धांच्या धर्माबद्दल जी एक आस्था त्या ठिकाणी पाहायला मिळाली, खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं होतं की हा वैश्विक अशा प्रकारचा धम्म आहे ते प्रत्यक्षात पाहण्याचं काम या ठिकाणी या निमित्ताने मी केलेलं आहे. आणि आज आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाने या देशामध्ये समतेचं राज्य प्रस्थापित करून दाखवलं आणि एक असं संविधान जे जगातलं सगळ्यात उत्तम संविधान आहे, जे प्रत्येक माणसाच्या आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करतं आणि देशाच्या समोर कुठलीही समस्या आली तरीही
त्या समस्येचं समाधान ज्या संविधानामध्ये आहे असं एक संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलं। आज देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी देखील म्हणतात की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नसतं तर चहावाल्याचा पोरगा कधीच पंतप्रधान होऊ शकला नसता, ही या संविधानाची किमया आहे। आणि म्हणून मला असं वाटतं की हा जो धम्माचा मार्ग आहे, ज्यावेळेस संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं त्यांच्या समोर भगवान गौतम बुद्धांची धम्माचंच चित्र होतं। आणि म्हणून आमचं संविधानही समतेच्या आधारावर, बंधुतेच्या आधारावर या ठिकाणी तयार झालं आणि म्हणूनच ते सर्वोच्च अशा प्रकारचं संविधान आज आपल्याला मिळालंय। आज या दीक्षाभूमीच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं इथल्या विकासाचा विषय अत्यंत महत्वाचा आहे। खरं म्हणजे मी एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की माननीय गडकरी साहेब ज्यावेळेस पालकमंत्री होते आणि मी महापौर होतो त्यावेळी पहिल्यांदा दीक्षाभूमीच्या विकासाचं काम आम्ही सुरू केलं। ही भिंत असेल, रेलिंग असतील, पिण्याच्या पाण्याची योजना असेल। मला आजही आठवतं आदरणीय गवई साहेबांचा आशीर्वाद होता, आदरणीय पुंजले साहेब हे सातत्याने त्याचा पाठपुरावा करायचे आणि गडकरी साहेब आणि मी सुरुवातीला इथलं काम सुरू केलं आणि त्यानंतर मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळेस मला संधी मिळाली आपण पहिल्यांदा दीक्षाभूमीला ब वर्गामध्ये टाकलं आणि अ वर्गामध्ये टाकण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडेही। विकेबी न्यूज साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह ऐश्वर्या शिंदे यांची रिपोर्ट। लव यू दीपिका, बाय। सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ। अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि।